नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन। तर चला जास्त वेळ न घेता आजच्या अनुभवाला सुरुवात करूया। मी मुंबईत वास्तव्यास आहे, पण माझ्या आईचं मूळ गाव कोकणात आहे। लहानपणापासून गावाच्या भूतखेतांच्या गोष्टी ऐकून मोठा झालोय, पण त्या केवळ कल्पना आहेत असंच वाटायचं। पण एक अनुभव जो अजूनही माझ्या मनात ठळक आहे, तो अनुभव मी कधीच विसरू शकणार नाही। त्या वर्षी दिवाळीला मी आजोळी गेलो होतो। गाव एकदम सुंदर, निसर्गरम्य, पण तिथे एक विचित्र शांतता जाणवायची। दिवस उजाडला की सगळं ठीक वाटायचं, पण सूर्य मावळला की वातावरणात काहीसा बदल जाणवायचा। जुन्या वाड्यांचे पडके दरवाजे, नारळाच्या झाडांचा वारा आणि जळत्या समईचा मंद प्रकाश, एक भेसूर वातावरण तयार व्हायचं। गावात एक आख्यायिका सांगितली जायची, मासळीबाई नावाच्या स्त्रीबद्दल। लोक म्हणायचे, रात्री जर कोणी एकटं असेल तर ही बाई त्याला शोधत फिरते, कोणाच्या पाठीमागे हलकेच चालत राहते, आणि जर त्याने मागे वळून पाहिलं तर त्याला झपाटते। त्या रात्री मी आणि माझे मित्र बंडू आणि संजय गावाबाहेरच्या जुन्या विहिरीपाशी गेलो होतो। बंडूला हे सगळं फारसं मान्य नव्हतं। असल्या गोष्टी नुसत्या उगाच पसरवल्या जातात असं त्याचं मत असायचं। आम्ही तिथे काही वेळ बसून गप्पा मारत होतो, पण लवकरच असं जाणवलं की सगळीकडे एकदम शांतता पसरली आहे। वारा थांबला आहे आणि अचानक कुत्र्यांनी एकसारखं भुंकायला सुरुवात केली। तेव्हाच आम्हाला मागून चपला ओढत चालल्याचा आवाज ऐकू आला। कोणीच काही बोललं नाही। आमच्या छातीत धडधड होत होती। मी संजयकडे पाहिलं, तोही घाबरलेला दिसत होता। आम्ही काही क्षण तसे स्तब्ध उभे होतो, आणि मग बंडू अचानक ओरडला, कोण आहे तिथं? क्षणात वातावरण बदललं। बंडूच्या आवाजाने ते चालण्याचे आवाज थांबले होते, पण एक वेगळाच आवाज होऊ लागला। जणू काही कोणी आमच्या अगदी जवळ उभं होतं, पण ते दिसत नव्हतं। लवकर चला इथून, मी जोरात ओरडलो। आम्ही धावत सुटलो। पायाखालील माती उडत होती, घसा कोरडा पडला होता, पण आम्ही जितक्या वेगाने पळत होतो तितकंच जाणवत होतं की कोणीतरी आमच्या मागे आहे। एक क्षण, फक्त एकच क्षण मी मागे वळून पाहिलं, आणि जे मला दिसलं ते आजही स्वप्नात येतं। त्या काळोख्या वाटेवर एक 8-8.5 फूट उंच सावली उभी होती, पण ती हलत नव्हती। संजयने माझा हात धरला आणि मला जोरात पुढे ओढलं। आम्ही शेवटी गावाच्या हद्दीत पोहोचलो आणि सुटकेचा निश्वास सोडला। त्या रात्रीनंतर बंडू आजारी पडला। त्याने सांगितलं की त्याला रोज रात्री तीच सावली स्वप्नात दिसायची। काही आठवड्यातच त्याच्या घरच्यांनी त्याला दुसऱ्या गावी पाठवलं। मी मात्र त्या रात्रीचा विचार अजूनही करतो। खरंच ते फक्त मनाचा खेळ होता की गावकऱ्यांनी सांगितलेल्या आख्यायिकेमध्ये काहीतरी सत्य होतं? आजही जेव्हा मी एका शांत गडद रस्त्यावर चाललो, मला मागून चपला ओढत येणारा आवाज ऐकू येतो। तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत।